आम्ही आलेलो आहे आतमध्ये आणि इकडे गऱ्याचा वास येतो ना. गऱ्याचा वास येतोय. गरे कुठे दाखव. कापे गरे घेतलेत मी. कुठे दाखव. दाखवले जा. हे बघ कापे गरे. हे आमच्याकडे हे 20 रुपये आता विकायला आलेले. कितीला घेतले सांग. हे हा पुरा आहे ना 20 रुपयाचा आहे. 20 रुपयाचा. हा मुंबईला आपल्याला किती महाग मिळतो ना. अजून काय घेतलं. अजून भाजीचे गरे घेतले 10 रुपये एक. हे 10 रुपयाला एक पिशवी. 20 रुपयाला 2. 20 रुपयाचे घेते कारण मला खूप आवडते भाजी फणसाची. आणि हे कापे गरे खायचे. आपल्याला अख्खे गरे पाहिजेत ना तर वरनं असं हे कापायचं. आणि मम्मी तुझ्या पायाला हे काय बांधलंय तू. पट्टा बांधलाय. कशासाठी. ते पडली नाही काय मी इथे लाटीवर ना त्यापासून नी कॅप आहे ना ते. हा या तुम्ही पण आमच्या सोबत खायला या. गरे खायला या. हे बघ अख्खे गरे. तुम्हाला तर बघून छान वाटत असेल पण इकडे सुगंध वेगळा देतो गऱ्याचा ना. गावाला असे कोयतीने कापतात. गरे एकदम जाड आहेत. या कोकणात हेच फेमस असतात ना. फणस आंबे. फणस आंबे काजू कोकम अजून काय सर्व कोकणातले. करवंदा. कापे गऱ्यावर पाणी पियाला ना तर पोटात दुखतो म्हणून कापे गऱ्यावर पाणी नाही प्यायचं. लक्ष ठेवा. नमस्ते. आज आते फणसाची भाजी बनवणार आहे आणि ते पण तिच्या पद्धतीने. सर्व फणसाची भाजी सर्वांना येते पण जो तो आपल्या आपल्या प्रकारे बनवतो ना आपल्या आपल्या पद्धतीने. तशी आज आते आपल्या पद्धतीने म्हणजे तिच्या पद्धतीने ती भाजी बनवणार आहे. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला गरे दाखवते. हे बघा एकदम मस्त गरे आहे आणि मोठे पण जाड एकदम गरे आहेत. हे कापून घेतलेले आहे स्वच्छ धुवून आता देते. एवढं घाण पाणी निघतो ना त्याचं. घाण म्हणजे सफेद पाणी निघतो गऱ्याचा. सुरुवातीला तेल. जिरं लागतं. आतेला बघून तेल पण खुश झाला. तेल पण पडायला लागलं खुश झाला. आज आते भाजी बनवते. जिरा टाकला पण. हो जिरा टाकलेला आहे. आता ही मोहरी टाकायची. आणि काय होतं दुसऱ्याच्या घरामध्ये जरा म्हणजे कावरा कावरा व्हायला होतो. हा जागा पण नवीन सामान पण नवीन. त्यात आपल्याला काय टाकायचं. लसूण टाकायची. किती लसूण येते. 5-6 पाकळ्या लसूण आहे. लसूण चेचून टाकायची. आता तुम्ही तो व्हिडिओ बघितला काय तो गमेला घेऊन वरती. त्यात कढीपत्ता. मम्मी आताच्या ड्रेसचे चॉईस मस्त असतात ना. जरा टर्न व्हा इकडे टर्न व्हा. हा बघा ड्रेस छान छान घालता तुम्ही. चूज करण्याचे पण मम्मी एक हे असते ना. बरोबर. कांदे 2 कांदे घेतलेले. 2 कांदे घेतलेले. एक छोटी वाटी खोबरं. कांदा खोबरा हे सर्व लागतात ना. आपल्या इथे कोकणामध्ये ना कांदा खोबरा की फणसाच्या भाजीचा चव चांगली. आता एकटी आली का. आता एकटी आले. आता एकटी कशी आहे. कोण आले. काका आले. कुठे काका कुठे. बाहेर बसले बघ. ते म्हणतात तुमच्या गळ्यातला रुमाल चांगला दिसतो म्हणतात. आता म्हणते गळ्यातला रुमाल काढायला. या इकडे बघा काय बनवतात बघा. या इकडे या. या इकडे बघा या. कांदा लालसर करायचा. होय थोडा लाल करायचा आहे जास्त नाही. आता आपल्या समोर बोलत नाही अशी कॅमेरा समोर घाबरली आहे पण बोलकी आहे. चांगली बोलकी आहे. तुम्ही आलात ना चांगली उठता बस बरोबर करणार. उठ तिकडे उठ आणि बस तिकडे बस. चांगली सोय करणार एकदम. चांगली सोय करणारी आहे. आणि आता भरपूर माणसं सुद्धा येतात. अजून फ्री नाही झाले ते कॅमेऱ्याला. अजून फ्री नाही झाले. कधी बघितलंच नाही ना असं. अजून पण ते कॅमेऱ्याकडे बघत आहेत. आता बघितलं. दुसरी आते चांगली आहे ती मुद्दाम येते पुढे पुढे. रंपाचे तिखट मसाला टाकायचा. तिखट पाहिजे. जास्त तिखट नाही मसाला. तिखट आहे नाही. तिखट नाही. हा गरम मसाला. धना पावडर. धना पावडर आहे. गरम मसाला नाही घेतला. धना पावडर.
नाही कॅमेऱ्याच्या मागे किती बोलते बाबा ये चल लवकर मसाला करपेल आता गरम मसाला. गरम मसाला. हा, आता आपण गरे टाकायचे. गऱ्याची भाजी तुम्हाला पण आवडत असेल ना? हो, आवडतं. आणि आमच्या पाणी लागेल ना. हो, तुमच्या काकांना आवडते का? आवडते. काकांना आवडते भाजी पण हे पाणी घे. आता तुला मसाले भात झाले. आतेने जेवण बनवताना काकांना विचार कधी अंगणी खार झालाय का. अल्ली खार विचारू का? हा म्हणजे असं विचार. बघूया काय बोलता. मला कधी बनवते का? आते जेवण अशी अल्ली खार किंवा असं काय होतं का कधी? कधीच नाही. नाही एकदम बरोबर. बरोबर. तारीफ होते तुमची बाहेर. मग फक्त आते बोलत नाही आहे. हा हा. भाजीला कलर बघ किती छान आलाय. हो, मस्त दिसते. हा आता वरून मीठ टाकायचं. ही आपली कोकणातली स्पेशल भाजी फणसाची. हम्म. खोबरं वरून आणि थोडंसं टाकलंय, थोडंसं ठेवलंय. थोडासा नंतर नंतर टाकणार. टाकणार भाजी शिजत आल्यावर, कारण का जास्त अगोदर सर्वच खोबरं टाकून लागते मग खाली भाजी हम्म. घालायला. आता मी काय देणारच नाही. ताटात थोडं पाणी ठेवायचं म्हणजे वरून पण शिजते. आता शिजायला आपल्याला किती वेळ लागेल? शिजायला वेळ लागतो. 10-15 मिनिटं. 15 मिनिटं तरी पाहिजे. हम्म. फुल गॅसवर शिजवायची. तर काका आणि आताची इंटरव्ह्यू घेऊ का? काकाची आत्याची आता इंटरव्ह्यू घे. हा हा तेव्हा किती गडबड होते बघा. हा बसा. हे बघ त्यांच्यासाठी ती वालू ठेवली आम्ही. जर आमच्या आत्तेबद्दल सांगा. काय सांगू आता? बघा बघा. ती स्टाईल आहे आमच्या काकांची. ती ती आमच्या सोन्याच्या चेनपेक्षा महाग आहे. ती काढायची नाही. आता सोन्याची चैनच झाली ती. है ना? बरोबर जाते बरोबर आहे ना? आत्याला पसंत मी केलाय. हा, तेच विचारायचं होतं. मग मी मिस्टर काढतायस की काय? मा- आत्याला काकांनी पसंत केला. आत्याला पसंत नव्हतो मी. काय म्हणता? आत्या नकार दे. हा आत्या नाही बोलत होती ए, नका. का ते काय माहित होतं? होय ग. तू का नाही बोलत होती हे मला पण नाही माहिती होतं. मग? आम्ही खाली मी लग्नाला आलेली त्या दिवशी बस. बाकी जमलं कसं काय. भाजी शिजेपर्यंत आमचे थोडे इंटरव्ह्यू क्वेश्चन. हा तर तुमचा बर्थडेट सांगा, फक्त तारीख सांगा. मंथ आणि दिवस, कोणाची? जन्मतारीख. माझी तारीख नाही माहिती. ते काय तारीख? डिसेंबर मध्ये आहे पण तारीख नाही. मी असंच व्हायचं ना पहिल्या माणसांना नाही, कसे गावाला असंच व्हायचं, गावी. कारण घरीच जन्म व्हायचा ना. हम्म. मग कधी कोणाच्या लक्षात राहतो. आम्ही तुमचा बर्थडे केला असता ना म्हणून. काय डिसेंबरला कधी? डिसेंबरला कोणत्या पण दिवशी येऊ बर्थडे करायला? 1/12/77 माझा आहे. कोणती? काकाचा 1/12/77 आहे. 1/12 म्हणजे 1 डिसेंबर. 1 डिसेंबर बघ आणि तुमचे? एखादी माहिती मग डिसेंबर मध्येच आहे तुझी डिसेंबर पण? मध्येच आहे. होय. दोघं डिसेंबर मध्ये आहे. मग एकदाच एक केक घेऊन यायचा मम्मी. एकदाच एक केक आणायचा, दोघांच्या दोघांचा बर्थडे करून टाकायचा. आपण कसा करतो ताईचा आणि तुझा कसा करतो ना आपण. हम्म. डबल केक मागवते आणि यांच्या दोघांचा एकदम बर्थडे होतो. हा करत नाही आपला बर्थडे ना. मग ताई कसा याचा ऑगस्ट मध्ये येतो आणि तिचा सप्टेंबर मध्ये. मग हा म्हणतो मला माझा बर्थडे नाही करायचा. मग ताईच्या बर्थडे दिवशी याचा आणि एकदम केक. हे आताचे ड्रेस तुम्ही चूज करता? तुम्ही निवडता? मीच. मी काका बघा किती एकदम. काकांना पण मीच. तुम्हीच. काका काहीच नाही घेत आपल्या पसंती. अशी कोणती रेसिपी जी तुम्हाला आवडत नाही आत्याने बनवलेली? ही सगळी घालू. असं नसेल, एक तरी असेलच काहीतरी. कडधान्य सोडून. कडधान्य सोडून. कडधान्य खात नाही तुम्ही? नाही आवडत. कडधान्य आवडतच नाही. वैताग फक्त एक येतो. वालाची भाजी खातात जास्त करून. हे पाणी वरचं आहे ना, हम्म. ते वरती ताटात पाणी ठेवलेलं आहे ना, हो. ते आता भाजीत ओतायचं आणि भाजी ढवळून घ्यायची. हम्म. आत्या आणि काकाचं ना मम्मी हिडन कॅमेराने घेतलं पाहिजे हा, तर बोलण्याचं चांगलं येईल एकदम. बरोबर.
आता लॉकडाऊन मध्ये तुम्ही काय करत आहे घरी? काय नाही, घरीच. असं म्हणजे काय आवडतं तुम्हाला करायला तिकडे असं फ्री टाइम मध्ये? काय करायचं आहे आमचं आता? काय नाही, डाटा वगैरे काय भरायची, हा म्हणजे गावी अशी कामं असतात ना काय ना काय? कामं असतात. घरातली कामं असतात. आता पावसासाठी लाकडं भरायची असतात, भरायची किंवा सामान वगैरे सगळं मसाला करायचा. जमा करायचा. असंच फ्री टाइम म्हणजे आता मम्मी तू पण सर्व बघणाऱ्यांना विचार, आता फ्री टाइम मध्ये तुम्ही करता काय? कमेंट मध्ये सांगा. हा, कमेंट मध्ये सांगा तुम्ही आता फ्री टाइम मध्ये काय करता. काकांना पण विचारू. हा, तर काकांना विचार. काका काय लाकूड फोडायची. तुम्ही फ्री टाइम मध्ये काय करता आता? आता काम म्हणजे लॉकडाऊन मध्ये काम बंद ना, तर फ्री टाइम मध्ये काय करता? घरची कामं. घरची कामं आहे. आता कामाला लावते. काय करणार? आत्याला काय काम नाही ना. हा, ते कामाला लागल्यावर ते काम करायलाच लागतो. हा बरोबर आहे. ते घरचे काम करायचेच असतात ना मम्मी. हा, करायची जा. तू कसं आता झाडं शिकतोस ना, हा तर आपले माड लावलेले रोज शिपायचे असतात ना, तसे आमच्या काकांचं तसंच काम आहे. तसे आमच्या आत्या आणि काका दोन्ही मेहनती आहेत. हा, भरपूर मेहनती आहे. हा इथलं कोथिंबीर ना, कोथिंबीर आणि खोबरं फोडलेलं. वरून कोथिंबीर आणि खोबरं. हा. अर्धा टाकायचा ठेवला होता ना खोबरा. हे वरतून टाकून कसं मम्मी चव वाढते ना, एकदम छान वाटतं खायला. वाढते, छान होते. आता भाजी शिजली आहे, थोडी शिजायची आहे. त्यातली आटूल असते ना, ते बी शिजायला लागते. तशी आपण चेक करायची का त्याला? चेक करायची, जरा नाही शिजली तर परत शिजवायची. असं चेक कशी करायची दाखव जरा. ही आटूल आहे ना, अशी बटाटा कसा आपण चेक करतो तशी शिजली काय चेक करायची. बघ जरा कडक आहे. ती नरम झाली पाहिजे म्हणजे हा. एकदम जास्त नरम नाही ना, चावेपर्यंत. हो, चावेपर्यंत. मम्मी एक गोष्ट तू लक्षात गेली का आत्याबद्दल? काय? जेव्हा पण आपण त्यांना बोलवू ना असं रेसिपीसाठी, तर ड्रेस एकदम छान छान घालून येतात है ना, एकदम टापटीप. नाही, तिचे छानच आहेत, साड्या पण आणि ड्रेस पण म्हणजे भारी भारी आहे. असंच मी सर्वांना सांगतो, व्हिडिओ मध्ये आलं तर कसे लाखो माणसं बघतात आहेत, एकदम टिपटॉप यायचं असं बघा बरोबर है ना, एकदम छान कपडे असतात तुमचे. मला तर आवडले. बाकी रिलेटिव्ह मध्ये तुम्ही सर्वात एकदम छान टिपटॉप राहता है ना. बरोबर. एवढं वाढायचं. आता वाढ. हा, चल. भाजी झालेली आहे का? गॅस बंद कर. केलाच नाही. बघ आलू गॅस बंद केलं. हे भाजी बघ वा, कशी वा, वा. झाली आहे. दिसायलाच बघा आणि सुगंध पण छान येतो त्याला. मस्त. आमच्या कोकणातली फेमस भाजी आणि सर्वांना आवडणारी भाजी. आता एवढी सर्व घेतली, आत्याला सर्व खायची आहे आता. मस्त भाजी झाली आहे. मी तिकडे माहिती आहे ना, आपण पालखीला गेलेलो तेव्हा तू एवढी घेतली होती ना खायला ती. मामाकडे. हा. हा, तिकडे मी. हा. पण तेव्हा कमेंट मध्ये काय होतं की नैवेद्याच्या आधी भाजी खातात, पण ती भाजी नैवेद्यासाठी नाही होती. नैवेद्याचं जेवण वेगळं होतं. दुसरीकडे होतं. चला आता ही भाजी टेस्ट करून दाखवा सर्वांनी. मग एवढी खाशील तू? भारी झाली आहे भाजी. नाही बघूनच माहिती पडते. एवढी खाशील तू? कशी झाली आहे बघ. गरे त्याचे फुललेत आहेत. मी कधी खाते पण माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले बघून ते हा, पण तू आता खाशील. है ना. बघ कशी झाली आहे. मसाला खोबरा सगळं व्यवस्थित नॉनव्हेज पण झालेलं पार्टी आहे. पडायचं मम्मी. हा ना, ते पण तसंच होणार आहे बघ. चला लय भारी झाली टेस्ट भाजी. करून दाखव, टेस्ट करून दाखव. चल काकाने आहेत का भाजी चमचा? केलेली? हा? चमचा एकच घेतला चमच्याने दादा. नाही खायची, हाताने खायची हाताने भाजी. तिघांनी खायची तेवढी भाजी. हा, हाताने खायची एका बाजूने तू पण बघ. खायला? भाजी हाताने का? अशी हातात अशी मस्त, खावा. अशी हातात अशी. अशी अशी घ्या. जातात मी. बघा आमच्या काकाने खाल्ले. आता तुम्ही खाऊन दाखवा. आत्यानीच बनवली मम्मी. तू टेस्ट करून दाखव. आतेनेच बनवले, आते पण खाऊ दे. कशी झाली? काकांना विचारतो कशी झाली रेसिपी. मस्त आली. आमच्या आत्याने बनवली. मस्त आली. आत्याने बनवलं ना. एकदम मस्त झाले. मस्त आहे. कलरने आणि त्याच्या यानेच माहिती पडते की भाजी कशी झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. अशी तुम्ही पण बनवा. खावा खावा. घरी ना गोड आहे. आहे ना का? आवडले वाटतं काकांना ना. गोड आहेत खरे. मस्त आहे. काका खूप खातात. खा. खातात ना. मग अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. आणि आमची रेसिपी आणि आत्याने रेसिपी कशी बनवली ते कमेंटमध्ये सांगा मला. आते चालली आता घरी आपल्या. एकदम आरामात जावा. चल पप्पू. हा, चल. चला वहिनी. हा. तुम्ही येणार खाली मग? या मग तुम्ही येणार असाल. आता तुम्ही आधी परवा या, मग आम्ही बघू. हा. हा? हा. हा. पप्पू. बाय.
हा. बघू चल. हम्म